हाय फ्रेंड्स, आज आपण नाशिक स्टाईल गव्हाच्या पिठाचे मोदक तयार करणार आहोत। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी गव्हाचं पीठ, जे नॉर्मल चपातीचं पीठ आहे, ज्याचे आपण चपात्या बनवतो तेच इथे पीठ घ्यायचं आहे। तर इथे मी 1 मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 मोठा चमचा बारीक रवा। बारीक रवा यासाठी टाकायचा जेणेकरून जी आपण पारी बनवतो ती अतिशय खुसखुशीत होते। त्यानंतर थोडंसं आपण त्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं। आणि मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत मोहन। तर 1 ते 1.5 चमचा तूप किंवा तेल काहीही चालेल, गरम करून घ्यायचं आणि कडकडीत मोहन आपण यावर घालणार आहोत। मोहन घातल्याने आपण जी पारी बनवतो ती अतिशय खुसखुशीत होते आणि खूप वेळ मोदक हे छान खुसखुशीत राहतात। म्हणून अशा पद्धतीने तुम्ही मोदक तयार करून बघा। आता आपण त्यामध्ये लागेल तसं पाणी ॲड करायचं आणि घट्टसर असं हे भिजवून घ्यायचं आहे। खूप जास्त पातळ बनवू नका किंवा चपातीसारखं सुद्धा बनवू नका, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे अशा पद्धतीने। आणि हे मळून झाल्यानंतर आपण 10 मिनिटे कमीत कमी हे पीठ मुरण्यासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे। त्यानंतर आपण सारणाची तयारी करून घेणार आहोत। तर इथे आपण आज सुक्या खोबऱ्यापासून मोदक तयार करायचे आहेत। तर इथे मी 2 मोठ्या वाट्या सुकं खोबरं घेतलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि ते अशा पद्धतीने किसून घ्यायचं। जर 3 वाट्या आपण सुकं खोबरं घेतलं तर 1 वाटी त्यासाठी आपल्याला साखर वापरायची आहे। तर याच कपाने मी 3 वाट्या खोबरं घेतलं होतं आणि त्याच वाटीने आपण 1 कप म्हणजे 1 वाटी साखर घालायची आहे। त्यानंतर आपण काजू बदामाचे तुकडे घालूया। तुम्ही यामध्ये थोडेसे बेदाणे सुद्धा घालू शकता। तरी आपण थोडेसे बारीक करून घेणार आहोत। इथे मी वेलची घालायला विसरली आहे, तर तुम्ही यामध्ये वेलची नक्की घाला आणि अगदी चिमूटभर मीठ घाला। तर अशा पद्धतीने आपलं सारण हे तयार होईल। तुम्ही बघू शकता मस्त ते झालं आहे आणि हे मिक्स करून घ्या। आणि सारण भरताना नेहमी चमच्याचाच वापर करायचा, कारण आपण जी साखर वापरली आहे ती खाली बसते आणि खोबरं वर बसतं। म्हणून अशा पद्धतीने चमचा हा पूर्णपणे सारणामध्ये घालायचा आणि मग सारण यामध्ये भरायचं आहे। तर इथे मी एक गोळा तयार करून घेतला आहे आणि तो आपण अशा पद्धतीने लाटून घेऊया। पातळसर लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे मोदक आहेत ते छान खुसखुशीत तयार होतात। आणि चपातीपेक्षा थोडंसं पातळसर लाटा। एक एक पुरी करून सुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकता किंवा एकदमच अशी चपाती बनवून मग त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेऊ शकता। तर आपली चपाती लाटून रेडी आहे। आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत। तर त्यासाठी इथे मी एक झाकण घेतलं आहे आणि झाकणाच्या साहाय्याने आपण छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत। पुऱ्या करून झाल्यानंतर यामध्ये आपण सारण भरूया। तर सांगितल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने आपण सारण भरायचं आहे, जेणेकरून साखर आणि खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते एकसारखं आपल्या पारीमध्ये येतं। तर एक मोठा चमचा आपण यात सारण भरलं आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण कळ्या तयार करून घ्यायच्या आहे। ते मला सवय आहे म्हणून मी दोन्ही हाताने कळ्या करून घेत आहे आणि पोळपाटावर ठेवल्यामुळे त्याला एक सपोर्ट मिळतो आणि कळ्यासुद्धा छान पाडल्या जातात। तर अशा पद्धतीने कळ्या तयार करून घ्यायच्या, एक बोट मध्ये आणि 2 बोटं बाहेर। अशा पद्धतीने कळ्या केल्यानंतर फक्त त्या एकत्र आणायच्या आहे आणि वरचा भाग हा थोडासा निमुळता तयार करून घ्यायचा। जर तुम्हाला वाटलं की वरचा भाग एक्स्ट्रा आहे तर थोडं पीठ तुम्ही काढून घेऊ शकता। तर अशा पद्धतीने आपले 21 मोदक हे तयार झाले आहेत। आता आपण हे तळून घेणार आहोत, पण तुम्ही हे पाण्याच्या वाफेवर सुद्धा वाफवून घेऊ शकता जर तुम्हाला तळायचे नसतील तर। ज्या पद्धतीने आपण उकडीचे मोदक वाफवतो त्याच पद्धतीने सुद्धा तुम्ही हे वाफवून घेऊ शकता। आज आपण इथे तळून घेतो, तर त्यासाठी तेल हे गरम करून घ्यायचं, छान गरम करायचं आणि त्यानंतर आपण एक एक मोदक यामध्ये सोडायचा आहे। गॅस हा मोठाच ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरच आपण हे तळून घेणार आहोत। आपण पारी ही पातळ लाटल्यामुळे हे जे मोदक आहेत ते छान कुरकुरीत असे खुसखुशीत असे तयार होतात आणि खूप वेळ खुसखुशीत राहतात, मऊ पडत नाही। आता आपण हे हलके ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे। हे सतत असं मिक्स करत राहा, जेणेकरून एकसारखा कलर येईल आणि सर्व बाजूने हे व्यवस्थित तळले जातील। कारण जो वरचा भाग असतो, शेंडीकडचा जो भाग असतो तो थोडासा
जाड असतो, म्हणजे पीठ तिथे जास्त असतं, म्हणून अशा पद्धतीने सारखं मिक्स करत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर आपण तळून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त कलर आला आहे आणि छान खुसखुशीत असे हे मोदक आपले तयार आहेत. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.